SSPA मेडिकल कॉलेज आणि हॉस्पिटल पडवे सिंधुदुर्ग इथं आता गर्भवती मातांसाठी सामान्य प्रसूती किंवा सिझेरियन पूर्णपणे मोफत। या अंतर्गत मोफत मिळणाऱ्या सुविधा रजिस्ट्रेशन चार्जेस, सर्जन चार्जेस, डेली व्हिजिटिंग चार्जेस, नर्सिंग चार्जेस, बेड चार्जेस, अनेस्थेशिया चार्जेस, रूटीन लॅब चार्जेस, जेवण नाश्ता तसेच आवश्यक असल्यास एका दिवसाचा ICU चार्ज, औषधांचे चार्जेस, औषधालय आता अगदी माफक दरात। संपर्क दुर्वा गंगावणे 9370 05 6076 आणि अरविंद कुडतरकर 9325 2325 62। फोन नंबर 02367 234000। दोडामार्ग मधील आरोग्य यंत्रणेचा प्रश्न पुन्हा एकदा चव्हाट्यावर आलाय। गरोदर मातेला कळा सुरू झाल्या। तालुक्यात 5 रुग्णवाहिका आहेत, मात्र तिला पुढील उपचारासाठी गोव्यात नेण्यासाठी एकही रुग्णवाहिका उपलब्ध नव्हती। गरोदर मातेला असह्य वेदना होत असल्यामुळे ती अक्षरशः रडत होती। आरोग्य यंत्रणेचा निष्काळजीपणा एखाद्या मातेचा जीव घेऊ शकतो हे यातून सिद्ध होत आहे। रुग्णवाहिका नसल्यामुळे तिला तात्काळ खासगी गाडीतून गोव्यात नेण्याची व्यवस्था करण्यात आली। दोडामार्ग तालुक्यात एकूण 5 रुग्णवाहिका आहेत, त्यापैकी 4 रुग्णवाहिका महाविकास आघाडीचं सरकार असताना उपलब्ध करून दिल्या। मात्र या सर्व रुग्णवाहिकांच्या मॉनिटरिंग मध्ये समन्वय नसल्यामुळे दोडामार्ग तालुक्यातील रुग्णांना प्रचंड हाल सहन करावे लागतात। 4 अँब्युलन्स जिल्हा मुख्यालयाच्या ठिकाणी औषधं आणण्यासाठी जातात। रुग्णवाहिकांचे ड्रायव्हर साप्ताहिक सुट्टीत असतात। अनेक वेळा मागणी जिल्हा आरोग्य यंत्रणेकडे करून सुद्धा याची दखल न घेतल्यामुळे अनेक रुग्णांना हाल सहन करावे लागतात। ग्रामीण रुग्णालय दोडामार्ग आणि 3ही आरोग्य प्राथमिक आरोग्य केंद्र यांच्या रुग्णालयाच्या समन्वयासाठी समन्वयक नेमावा आणि त्यांच्यावर मॉनिटरिंगची जबाबदारी द्यावी, या सर्व बाबी लक्षात घेऊन 8 फेब्रुवारीला आंदोलन करणार असल्याचा इशारा ठाकरे गटाचे उपजिल्हा प्रमुख बाबूराव थुरींनी दिलाय। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।